पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय पणतूर तिठा। आमचे कोर्सेस बीकॉम विथ बँकिंग अँड इन्शुरन्स आणि BSc आमची वैशिष्ट्ये स्वतंत्र कॉलेज इमारत, अर्हताप्राप्त अनुभवी शिक्षक, सुसज्ज इंटरनेटसह संगणक लॅब, व्यक्तिमत्व विकास आणि व्यावसायिक शिक्षणाची सोय, अतिरिक्त मार्गदर्शक व्याख्यानं आणि सेमिनार्सचं आयोजन, तसेच भविष्यातील नोकरीसाठी मार्गदर्शक व प्लेसमेंट सेल, 100% यशाची परंपरा। प्रवेशासाठी संपर्क 9921 095607 किंवा 8275 66 59 46। लोकसहभागातून नांद्रुक गिरोबा मंदिर देवालय येथील तलावाला बंधारा बांधण्याचं काम सुरू असून कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार वैभव नाईक आणि शिवसेना मालवण प्रमुख हरी खोब्रेकर यांनी त्या ठिकाणी भेट देत बंधारा कामाची पाहणी केली। यावेळी आमदार वैभव नाईक यांनी ग्रामस्थांशी संवाद साधत बंधारा कामाची पाहणी देखील केली आहे। लोकसहभागातून नांद्रुक गिरोबा मंदिर देवालय येथील तलावाला बंधारा बांधण्याचं काम सुरू आहे। तेथील पाहणी कुडाळ मालवणचे आमदार वैभव नाईक यांनी केली आहे। शिवसेना मालवण तालुका प्रमुख हरी खोब्रेकर हे देखील त्यावेळी उपस्थित होते। यावेळी त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधत बंधारा कामाचा व गावातील इतर विकास कामांचा आढावा घेतलाय। दरम्यान येथील तलावामध्ये कासव संवर्धन उपक्रम ग्रामपंचायत मार्फत राबविण्यात येत असून आमदार वैभव नाईक यांच्या हस्ते तलावामध्ये कासव सोडून या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आलाय। यावेळी मालवण पंचायत समिती विस्तार अधिकारी VK जाधव, लघुपाट बंधारे सहाय्यक अभियंता श्री भोसले, नांद्रुक सरपंच दिनेश चव्हाण, ग्रामसेवक महेंद्र भाऊ मोरे, तलाठी सौ अंजना सावंत, युवा सेना कुंभार माठ, पंचायत समिती उपविभाग प्रमुख राहुल परब, सामाजिक कार्यकर्ते महेश जुवाटकर, शाखा प्रमुख समीर पाटकर, ग्रामपंचायत सदस्य हरिश्चंद्र लाड, सलोनी पाटकर, आमडोस, ग्रामपंचायत सदस्य शाखा प्रमुख विशाल धुरी, नंदकिशोर चव्हाण, संदेश खाडी, सतीश कांबळी, मेघा सावंत, गोविंद चव्हाण, काशीनाथ चव्हाण, घनश्याम परब आदी उपस्थित होते। नांद्रुक गिरोबा मंदिर देवालय येथील तलावाला बंधारा बांधण्याचं काम सुरू आहे। त्याच या ठिकाणी कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार वैभव नाईक व शिवसेना मालवण तालुका प्रमुख हरी खोब्रेकर यांनी त्या ठिकाणी भेट देत बंधारा कामाची पाहणी देखील केली आहे आणि गावातील विकास कामांचा आढावा देखील घेतलाय। मात्र मुख्य म्हणजे येथील तलावामध्ये कासव संवर्धन उपक्रम ग्रामपंचायत मार्फत राबविण्यात येत असून आमदार वैभव नाईक यांच्या हस्ते तलावामध्ये कासव सोडून या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आलाय। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।